नमस्कार मंडळी. थंडीचा महिना म्हटलं की सर्दी खोकला हा आलाच. यासाठी अत्यंत सोपा, प्रभावी, घरगुती व रामबाण असा उपाय करायचा. 10 ते 12 लवंगा तव्यावर भाजून घ्यायच्या. त्या नीट भाजल्या की खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायच्या व त्याची बारीक पेस्ट करून घ्यायची. एका डब्बीत भरून ठेवायची व 1 चमचा मधासोबत रात्री झोपण्याआधी 3 ते 4 दिवस याचे सेवन केल्याने तुम्हाला आराम मिळू शकतो. या मधाचे सेवन लहान मुले व मोठी माणसे सर्वच हा उपाय करू शकता.